नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीन. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आणला आहे, कारण की हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला नव्हता मित्रांनो, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आणला आहे, कारण तुमच्या हातून ही सुद्धा भरती न सुटावी म्हणून. तर ही खूप मोठी भरती निघाली होती मित्रांनो, खूप मेगा भरती निघाली. त्यामध्ये लवकरात लवकर आज दाखल करा, जास्त वेळ वाया न करता. आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, लवकरात लवकर या व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर खाली लाल रंगाचं बटन असतं मित्रांनो, ते सबस्क्राईब बटन असतं, त्याला प्रेस करून द्या. म्हणजे आमच्या चॅनल आम्ही जे व्हिडिओ टाकत प्रेस करून द्या. आणि लगेच ते मित्रांनो थोड्या वेळाने बेल आयकॉन येते, त्याला सुद्धा दाबून द्या. म्हणजे आम्ही आमच्या चॅनल जे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असते मित्रांनो, जर तुम्ही बेल आयकॉनला दाबली तर. जर बेल आयकॉनला नाही दाबलं मित्रांनो, तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर अजून सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब बटनला प्रेस करा, लगेच बेल आयकॉनला दाबा. म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळते मित्रांनो, तुम्हाला कुठे जाण्याची गरज राहणार नाही. आमच्या चॅनल तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळत जाते मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करा, बेल आयकॉनला दाबा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. आता बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न करता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. आता बघा मित्रांनो, जी भरती निघेल त्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन नीट दिसत नसेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन असतं मित्रांनो, त्याला टच करून द्या. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीन दिसला म्हणजे संपूर्ण माहिती करू शकेल. संपूर्ण माहिती करू शकले म्हणजे तुम्ही ह्यामध्ये सहभाग होऊ शकाल. सहभाग होऊ शकला म्हणजे तुम्हाला नोकरी मिळू शकेल. तर लवकरात लवकर याची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौकट बटनला टच करून द्या. आता बघा मित्रांनो, जी भरती निघाली ती संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा मित्रांनो, RRC मित्रांनो, भारतीय रेल्वेत ग्रुप डी पदांच्या 1,03,769 जागांसाठी भरती होती मित्रांनो. बघा मित्रांनो, RRC भारतीय रेल्वेत ग्रुप डी पदांच्या 1,03,769 जागांसाठी मेगा भरती निघाली होती मित्रांनो. खूप मोठी मेगा भरती निघाली होती मित्रांनो. तर त्याची लास्ट डेट मित्रांनो आज आहे, म्हणजे आजची शेवटची तारीख मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा मित्रांनो. जागा बघा मित्रांनो किती आहे, 1,03,769 मित्रांनो. 1,03,769 मित्रांनो, खूप मोठ्या जागा आहे. खूप मेगा भरती निघाली मित्रांनो, भारतीय रेल्वेची मित्रांनो, ग्रुप डी साठी मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा. टोटल जागा बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती बघणार आहोत आता. टोटल जागा मित्रांनो 1,03,769 मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला तुमच्या स्क्रीन दिसत आहे. आता बघा मित्रांनो, दिलं पद क्रमांक, दिलं पदाचे नाव, दिलं पदसंख्या. पहिलं आहे मित्रांनो असिस्टंट वर्कशॉप. त्यासाठी मित्रांनो हे दिले मित्रांनो तुम्हाला 11,268 मित्रांनो. 11,268 जागा आहे ह्यामध्ये मित्रांनो. आता पद क्रमांक 2 साठी बघा मित्रांनो काय दिलं आहे, असिस्टंट ब्रिज यासाठी मित्रांनो 913 जागा दिलेल्या आहे. तिसरे मित्रांनो असिस्टंट C&W ह्यासाठी मित्रांनो 7,284 जागा मित्रांनो. चौथं मित्रांनो असिस्टंट डेपो स्टोअर, त्यासाठी मित्रांनो 1,694 जागा मित्रांनो. पाचवं मित्रांनो असिस्टंट लोको शेड डिझेल, त्यासाठी मित्रांनो 2,204 जागा मित्रांनो. सहावं मित्रांनो असिस्टंट लोको शेड इलेक्ट्रिकलसाठी मित्रांनो ह्यासाठी त्यामध्ये मित्रांनो 1,172 जागा आहे. आणि हे होतं मित्रांनो डिझेलसाठी होतं. तर बघा मित्रांनो, सातवं दिलेलं पद क्रमांक असिस्टंट ऑपरेशन्स इलेक्ट्रिकल, त्यासाठी मित्रांनो 788 जागा आहे. खूप मोठ्या मोठ्या जागा दिसत आहे मित्रांनो, तुम्हाला तुमची स्क्रीन दिसत आहे. ह्यामध्ये तुमची एक जरी जागा झाली मित्रांनो, तर तुमची लाईफ सुरून जाईल सांगतोय. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा, जास्त वेळ वाया न घालवता. आता पद क्रमांक 8 साठी बघा मित्रांनो काय दिलं आहे, असिस्टंट पॉईंट्समन, त्यासाठी मित्रांनो 14,870 मित्रांनो. 14,870 जागा आहे. नवं मित्रांनो असिस्टंट सिग्नल अँड टेलिकॉम, यासाठी मित्रांनो 5,488 जागा आहे. 10वं आहे मित्रांनो असिस्टंट ट्रॅक मशीन, त्यासाठी मित्रांनो 3,157 जागा आहे. 11वं आहे मित्रांनो असिस्टंट TL&AC, त्यासाठी मित्रांनो 3,633 जागा आहे. आता बघा मित्रांनो 12वं आहे मित्रांनो असं आहे, तुम्हाला दिसते मित्रांनो. 12वं आहे मित्रांनो असिस्टंट TL&LC वर्कशॉप, ह्यासाठी मित्रांनो 1,789 जागा आहे. नंतर 13वं आहे मित्रांनो असिस्टंट TRD, ह्यासाठी मित्रांनो 3,014 जागा मित्रांनो. नंतर 14वं मित्रांनो असिस्टंट वर्क्स, त्यासाठी मित्रांनो 4,109 जागा आहे. नंतर बघा मित्रांनो 15वं आहे मित्रांनो, 15वं दिलं मित्रांनो तुम्हाला असिस्टंट वर्कशॉप, त्यासाठी मित्रांनो 403 जागा आहे. 16वं आहे मित्रांनो हॉस्पिटल असिस्टंट, त्यासाठी 1,302 जागा आहे. नंतर 17वं मित्रांनो ट्रॅक मेंटेनर ग्रेड 4, त्यासाठी मित्रांनो 40,721 जागा मित्रांनो. म्हणजे मित्रांनो 40,721 जागा मित्रांनो, म्हणजे 40,729 जागा, 40,721 जागा मित्रांनो. तुम्हाला दिसते मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर, तुम्ही बघू शकता. आता बघा मित्रांनो, अशा टोटल जागा मित्रांनो ह्या बघितलं तुम्ही, जास्ती जागा ह्यामध्ये मित्रांनो 40,729. आता ह्यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, तुम्हाला दिसतं ह्यामध्ये बघा मित्रांनो, एकूण 1,03,769 जागा मित्रांनो. 1,03,769 जागा आहे. खूप मोठी मेगा भरती निघाली मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा, जास्ती वेळ वाया न करता. आता पुढचा मुद्दा असा आहे मित्रांनो,
पुढचा मुद्दा असा आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर यामध्ये बघा पुढचा मुद्दा शिक्षण पद्धती दिली मित्रांनो. तर यासाठी शिक्षण पद्धत सुद्धा खूप कमी, तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा, जास्ती वेळ वाया न घालवता. शिक्षण पद्धत यामध्ये मित्रांनो 10वी उत्तीर्ण किंवा ITI ग्रुप पाहिजे मित्रांनो. तर शिक्षण पद्धत खूप कमी मित्रांनो. आजकाल सर्वजण मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होत आहेत. तर तुम्ही सुद्धा मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला असाल तर यामध्ये लवकरात लवकर अर्ज दाखल करा. कारण की खूप जागा जास्ती मित्रांनो बघू शकतो मला तुमच्या स्क्रीन दिसते. खूप मोठ्या जागा आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा, जास्ती वेळ वाया न घालवता. आणि मित्रांनो मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही आमचे व्हिडिओ लाईक केला असेल, सबस्क्राईब बटनला प्रेस केला असेल, बेल आयकॉनला दाबलं असेल. नाही केलं तर लवकरात लवकर व्हिडिओ लाईक करून द्या, सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या, बेल आयकॉनला दाबून द्या. म्हणजे आमच्या चॅनलचे आम्ही जे नोटिफिकेशन टाकतो त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळतात मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करा, बेल आयकॉनला दाबा. आता वयाची काय मित्रांनो बघा, 1 जुलै 1 जुलै 2019 रोजी 1 जुलै 2019 रोजी 18 ते 33 वर्षापर्यंत मित्रांनो, 18 ते 33 वर्षापर्यंत वयाची अट आहे. आता SC ST यांना 5 वर्ष सूट दिली, OBC 3.5 वर्ष सूट दिली मित्रांनो. बघू शकता तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते. आमच्या चॅनल तुम्हाला कुठे जाण्याची गरज नसते, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळत असते मित्रांनो. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नोकरीचे ठिकाण दिले मित्रांनो संपूर्ण भारत आहे, ऑल इंडिया मित्रांनो नोकरीचे ठिकाण. आता फी बघा मित्रांनो यासाठी काय आहे, तर फी मित्रांनो सर्वांना ही तर नसते की फी काय असेल. तुम्हाला सांगितलं आमच्या चॅनल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळत असते. फीसुद्धा काय ते सुद्धा माहिती मिळेल मित्रांनो. जनरल OBC यांना ₹500, SC ST EBC ट्रान्सजेंडर, अल्पसंख्याक, अपंग, महिला, माजी सैनिक यांना ₹250 मित्रांनो, म्हणजे ₹250 मित्रांनो. फी खूप कमी मित्रांनो. लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा. आता बघू शकता मित्रांनो तुम्हाला काय दिलं आहे, तर इथे बघा मित्रांनो तुम्हाला दिले आहे संगणक आधारित चाचणी तुमची CBT. मित्रांनो सप्टेंबर-ऑक्टोबर 2019 मध्ये तुमची होणार आहे. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या महिन्यामध्ये तुमच्या CBT होणार आहे मित्रांनो, म्हणजे चाचणी होणार आहे, तुमचे पेपर होणार आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 12 एप्रिल 2019 रोजी आहे. म्हणजे आज मित्रांनो. तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करा, जास्ती वेळ वाया न घालवता. आताच्या आत्ता करून द्या मित्रांनो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो ह्या फीकडे बघू नका, फी खूप जास्त वाटत असेल तुम्हाला, तर या फीकडे बघू नका, फी खूप कमी आहे. आणि ह्याकडे बघा मित्रांनो की किती जागा, या जागामध्ये तुमचा नंबर लागू शकतो, किती मोठी पगार असेल याच्याकडे बघा. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आमच्या कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. आणि मित्रांनो या व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या फॅमिली, तुमच्या बहिणी किंवा भावनी शिक्षण पात्र कंप्लीट केले असेल तर त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुमचे फ्रेंडने जरी केले असेल त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा. शिक्षण पद्धत 10वी उत्तीर्ण नाही त्यांनी सुद्धा केलं असेल, त्यांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा की यामध्ये सहभाग दाखवा. कारण की आम्ही जो चॅनल ओपन केला मित्रांनो, आजकाल कॉम्पिटिशन झाले, म्हणून आम्ही एक चॅनल ओपन केला आहे. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन. एक वेळेस ऐकतो मित्रांनो, सांगतो मित्रांनो पुन्हा, दररोज नवीन चॅनलचं नाव आहे. ह्या चॅनलला एक वेळेस भेट देऊन बघा, त्या खालोखाल संपूर्ण व्हिडिओ बघा, त्यामध्ये जी माहिती सांगितली संपूर्ण माहिती बघा आणि त्यामध्ये जरूर अप्लाय करा. त्याची लास्ट डेट खूप जवळ आली नाही. आणि महत्त्वाची बाब मित्रांनो, सबस्क्राईब बटनला प्रेस करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही अजून सुद्धा सबस्क्राईब बटनला प्रेस केलं नसेल, बेल आयकॉनला दाबलं नसेल, तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करा, बेल आयकॉनला दाबा. ही महत्त्वाची बाब मित्रांनो, कारण की आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत येतील. तर लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.